जालन्याच्या वाढत्या गुन्हेगारीला गुन्हेगारच जबाबदार, पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या अजब वक्तव्याने भुवया उंचावल्या। जालन्यात गुन्हेगारी घटनांमध्ये सातत्यानं वाढ होते आहे। त्यातच जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे। जालन्याच्या वाढत्या गुन्हेगारीला गुन्हेगारच जबाबदार आहेत असे अजब विधान पंकजा मुंडे यांनी केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत। जालन्यात गेल्या काही दिवसांपासून 2 दिवसाआड खून, मारहाण, चाकूहल्ले यासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये वाढ झाल्याचे चित्र आहे। या पार्श्वभूमीवर गुन्हेगारीबाबत प्रतिक्रिया देताना पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी केलेले विधान आता चांगले चर्चेचा विषय ठरते आहे। जालन्याच्या वाढत्या गुन्हेगारीला गुन्हेगारच जबाबदार आहेत। जालन्यात बाहेरचे लोक येऊन तर क्राईम करत राहीत ना, जालन्यातीलच लोक करतात असं म्हणत आपण ज्या भागात आहोत त्या भागाची अनावश्यक बदनामी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे असं देखील पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे। पालकमंत्र्यांच्या या विधानानंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत। जर गुन्हेगारीला केवळ गुन्हेगारच जबाबदार असतील तर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी असलेले पोलीस प्रशासन नेमके कशासाठी आहे असा सवाल उपस्थित केला जातो आहे। गुन्हे रोखणे, गुन्हेगारांवर वेगळीच कारवाई करणे आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे ही जबाबदारी पोलिसांची आहे असे मत अनेकांनी व्यक्त केलेले आहे। दरम्यान पंकजा मुंडे यांच्या या वक्तव्यामुळे जालन्यातील वाढत्या गुन्हेगारीचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे। विरोधकांकडून या विधानावर जोरदार टीका होण्याची शक्यता असून पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे हे वक्तव्य असल्याचं बोललं जात आहे। जालन्यातले लोक आहेत ना, बाहेरचे ते येऊन क्राईम करतायत की आपण प्रश्न विचारत असताना आपण ज्या भागाचे आहोत त्या भागाची अनावश्यक बदनामी तर होत नाही ना, ह्याची काळजी घेतली पाहिजे। मी बीडच्या लोकांना हे समजवलं। आज ते म्हणजे केवळ प्रश्न विचारणं आणि काहीतरी सनसनी करणं हा विषय नाहीये। आता जालन्यामध्ये जर काही गुन्हेगारी होत असेल तर ह्याचे जबाबदार कोण आहे? तर गुन्हेगारच जबाबदार आहेत। कोण जबाबदार आहे आणि त्यांच्या पोलीस पूर्णपणे त्यांना व्यसन घालतील असा मला विश्वास। ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, जालना।